फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका। सध्या मी कोकणात आली, माझ्या गावी। कोकणामध्ये पावसाळ्यामध्ये अशा बऱ्याच रानभाज्या उगवतात, बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या, जसं की एक टाकळ्याची भाजी। ही टाकळ्याची भाजी आहे जी पावसाळ्यामध्ये अवेलेबल होते कोकणात। आता ही मी घेऊन येणार आहे माझ्याबरोबर, म्हणजे ह्याची रेसिपी नीता तुम्हाला दाखवेलच। तर मग नक्की बघा टाकळ्याच्या भाजीची रेसिपी। बाय। काय घालणार तरी साप बी बसली लागते कुठे गवतात? वेलकम टू मालवणी तडका। आज आपण टाकळ्याची भाजी पाहणार आहोत। ही एक रानभाजी आहे। टाकळ्याची भाजी साधारण मेथीसारखी दिसते। यामध्ये भरपूर प्रमाणात औषधी गुणधर्म आहेत। ही फक्त आपल्याला पावसाळ्यातच मिळते, पावसाळ्या या ऋतूत मिळते। पोटांचे जे विकार असतात त्याच्यासाठी ही खूप उपयोगी आहे। टाकळ्याची भाजी कशी करायची ते आपण पाहून घेऊ। ही जी भाजी आहे याची फक्त पानं घ्यायची आहेत आपल्याला, ती आता आपण निवडून घेऊ। आपण ही भाजी नीट करून घेतलेली आहे। आता ती स्वच्छ धुवून आपण चिरून घेणार आहोत। टाकळ्याची भाजी ही जरी पालेभाजी असली तरी ती शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपण ती उकडवून घेणार आहोत। आपली भाजी धुवून चिरून झालेली आहे। आता आपण ती उकडत ठेवणार आहोत। त्यासाठी आपण अर्धा ग्लास पाणी घालून कुकरमध्ये 2 ते 3 शिट्या करून घेणार आहोत। थोडंसं मीठ घालणार आहोत, अर्धा चमचा। आपली टाकळ्याची भाजी उकडवून झालेली आहे। उकडून झाल्यानंतर त्यामधलं जे पाणी असतं ते आपल्याला काढून टाकायचं आहे। इथे मी 2-3 तास उमळत ठेवलेली चणा डाळ घेतलेली आहे, हळद आणि त्यामध्ये थोडंसं चिमूटभर हिंग घेतलेलं आहे, लाल मसाला आहे, लाल तिखट, जो आपण घरी वापरतो। याऐवजी आपण मिरची सुद्धा वापरू शकतो। आणि इथे मी एक अख्खा कांदा चिरून घेतलेला आहे, त्यामध्ये 4-5 लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत फोडणीसाठी। पातेलं आपण गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत। यामध्ये आपण आता कांदा घालणार आहोत। तेलात कांदा परतून झाल्यानंतर हळद आणि हिंग घालून घेणार आहोत। मसाला घालणार आहोत। मसाला परतून झाल्यानंतर आपण यामध्ये चणा डाळ घालणार आहोत। थोडंसं पाणी घालून आपण चणा डाळ शिजवून घेणार आहोत, कारण टाकळा आपला उकडून झालेला आहे। यावर आता आपण झाकण ठेवून थोडीशी शिजवून घेणार आहोत। आपली चणा डाळ शिजत आलेली आहे, आपण त्यामध्ये मीठ घालून घेऊया। आता आपण उकडलेला टाकळा त्यामध्ये घालून घेणार आहोत। आपण यामध्ये टाकळा चांगला परतवून घेतलेला आहे। मी दाखवलं नव्हतं, पण यामध्ये आपण जो मसाला वापरलाय तर टोमॅटो सुद्धा छान लागेल, तोही मी आता परतवून घेते। टोमॅटो घातल्यानंतर मी 2 मिनिटं परत झाकण ठेवून भाजी शिजवणार आहे। तशी आपली भाजी शिजलेली आहे। आपण इथे मिरची घातली असती तर टोमॅटो घातला नसता। CKP पद्धतीमध्ये तर यामध्ये गूळ आणि चिंच हे सुद्धा ॲड करतात। आपली टाकळ्याची भाजी तयार आहे। ही आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर कशावरही खाऊ शकतो। आपण जर यामध्ये मिरची वापरली तर आपण खोबरं घालायचं आहे, ओलं खोबरं।
मी मसाला घातल्यामुळे यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही नक्की कळवा. थँक्यू.